शेतकऱ्यांना सहा मार्चला दिल्ली धडक दहा तारखेला रेल रोखोचा इशारा दिलेला आहे शेतकऱ्यांचा प्रश्न आहेत दहा वर्ष नरेंद्र मोदी हे या देशाचे पंतप्रधान आहेत दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या दोन्ही वेळेला नरेंद्र मोदी यांनी वचन दिलं होतं शेतकऱ्यांना की हमी भावा संदर्भात निर्णय घेऊ शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा हमी भाव मिनिमम सपोर्ट प्राइस एम एस पी भाजपा सरकार हे मोदी की गॅरंटी देऊ शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल दुप्पट किसानों का इनकम डबल ये मोदी गॅरंटी दस साल के बाद भी दहा वर्षानंतर सुद्धा एकही गॅरंटी शेतकऱ्यांच्या बाबतीत पूर्ण झाली नाही उलट शेतकऱ्यांवर तीन काळे कायदे लादण्याचा प्रयत्न झाला शेतकऱ्यांच्या जमिनी या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला देणग्या देणारे बडे उद्योगपत्यांच्या घशात घालण्याचा था प्रयत्न झाला शेतकरी जेव्हा न्याय मागण्यासाठी पुढे येता आले तेव्हा त्यांच्यावर असुधुराच्या नळकंड्या आणि गोळ्या चालवण्यात आल्या ही मोदींची गॅरंटी नरेश टिकयत यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं दोन हजार वीस साली तेव्हा सातशे वीस शेतकऱ्यांना मृत्यू करावा लागला कालच्या आंदोलनामध्ये चार शेतकरी मृत्यू पावले आता उद्याच्या आंदोलनामध्ये जे दिल्लीत शेतकरी येणार आहेत मिनिमम सपोर्ट प्राईज त्या मुख्य मागणीसाठी तेव्हा तुम्ही त्यांच्यावरती रणगाडे चालवणार का देशातला शेतकरी वर्गाचा आवाज हे शेतकरी उठवत आहेत आणि त्यांच्या मागण्या अत्यंत सामान्य आहेत नरेंद्र मोदी हे दोन्ही निवडणुकामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत फसवणुकीची भूमिका घेत होते हे आता स्पष्ट झालंय म्हणून देशातला शेतकरी हा अस्वस्थ होऊन रस्त्यावर उतरला आहे दिल्लीत राजधानीमध्ये त्याला येऊ दिलं जात नाही राजधानी काय भारतीय जनता पक्षाच्या मालकीची आहे की काय हा राजधानी देशाची आहे प्रत्येक नागरिकाची आहे आणि प्रत्येकाला देशाच्या राजधानीत येऊन आपले प्रश्न मांडण्याचा अधिकार आहे दिल्लीमध्ये ब्रिटिशांचाही दरबार भरत होता आणि शेतकरी ब्रिटिशांच्या दरबारात सुद्धा आपली मागणी जाऊन मांडत होते महात्मा फुले यांचं नाव आपण घेता महात्मा फुल्याने तर ब्रिटिशांच्या दरबारात जाऊनच शेतकऱ्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत शेतकऱ्यांचा आसूड कढाळला आहे पण या मोदींच्या काळामध्ये शेतकऱ्यांना त्यांचा त्यांचे प्रश्न मांडता येत नाहीत देशाच्या राजधानीत जाता येत नाहीत मुंबईत येता येत नाही ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे म्हणून आम्ही आज सगळ्या चर्चा करू शेतकऱ्यांच्या आंदोलनाविषयी शे, आणि त्यानंतर काय करायचं ते पाहू सर हिंदी में जानना चाहिए, चाहिए। दस तारीख को पूरे फार्मर्स रेल रोको कर रहे हैं पूरे हिंदुस्तान में और दिल्ली में उनको जाने नहीं दे रहा है क्या कहना चाहेंगे देखो दिल्ली देश की राजधानी है और अगर हमारा किसान बेरोजगार मजदूर जो समस्या से पीड़ित है वो देश के राजधानी में जाकर सरकार के सामने न्याय नहीं मांगेगा तो कहाँ जाएगा वो ब्रिटिश काल में दिल्ली में ब्रिटिशों का दरबार भी होता था और वहाँ भी हमारे लोग जाकर अपने न्याय की गुहार लगाते थे लेकिन मोदी जी के सरकार में ये गारंटी है चाहे किसान हो चाहे बेरोजगार हो चाहे गरीब हो चाहे पिछड़ा हो आप राजधानी में नहीं आ सकते और अपनी बात नहीं रख सकते किसान क्यों आ रहा है किसान को एमएसपी चाहिए मिनिमम सपोर्ट प्राइस और ये मोदी जी की गारंटी थी 2014 से मोदी जी की गारंटी थी किसानों का इनकम डबल किया जाएगा मोदी जी की गारंटी थी जब तक मोदी है तब तो तक ए, एक भी किसान आत्महत्या नहीं करेगा लेकिन क्या हो रहा है हजारों किसान आत्महत्या पूरे देश में कर रहे जहां वो महाराष्ट्र में आए थे यवतमाल वाशिम में चार दिन पहले महाराष्ट्र में वहां सबसे ज्यादा किसानों ने आत्महत्या की है लेकिन किसानों के परिवार किसान अगर दिल्ली में आकर सरकार के सामने अपनी बात रखना चाहते हैं तो ये गारंटी वाले मोदी जो है वो किसानों को डेथ वारंट निकालते हैं एक गारंटी वाले किसानों को डेथ वारंट निकालते अगर दिल्ली में आ जाएंगे तो आपके ऊपर गोलियां चलेगी आपको मार मारा जाएगा ये सरकार है उनका एक बयान है की दो हजार चौदह से पहले जो सरकारें थी उन्होंने जो प्रकल्प है या जो डेवलपमेंट है उसकी नींव नहीं रखी थी और के आने के बाद हमने वो नींव रखी और जो पांच ऐसे प्रकल्प मोदी जी ने दिखाने चाहिए ये मोदी ने किया है मोदी जी ने 10 साल में जो सब उद्घाटन किया है उसकी नींव 2014 से पहले रखी थी चाहे ब्रह्मपुत्रा वाला हो इतना बड़ा जो ब्रिज का निर्माण किया है चाहे जम्मू वाला हो चाहे डिफेंस के प्रोजेक्ट हो सभी प्रोजेक्ट की शुरुआत 2014 से पहले हुई थी मोदी जी ने काटने का काम किया है और कुछ नहीं किया है मोदी जी और उनकी सरकार हमेशा झूठ बोलते आई है और झूठ के आधार पर उनकी सरकार बनी है तो आप कितने झूठ बोलोगे आप दो तीन महीने हैं जितना झूठ बोलने का अपने नशा है आप कर लीजिए सर, अगर सर, के ने सर, सर अगर हाईकोर्ट और सुप्रीम कोर्ट के न्यायमूर्ति महोदय हाँ वहाँ चेयर पर बैठे हैं सिटिंग जज है इस्तीफ़ा देते हैं और किसी पार्टी में शामिल होते हैं उसका मतलब है आप जिस कुर्सी पर बैठे थे वहाँ बैठकर न्याय नहीं कर रहे थे किसी एक पार्टी का काम कर रहे थे